तेजस्विनी बिग टीव्ही मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। पाहूया ताज्या घडामोडी। शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयातील बेडची संख्या तातडीने 75 वरून 100 करण्याची सूचना आमदार मानसिंगराव नाईक यांनी केली आहे। वाढणारे 25 बेडसाठी लागणारे साहित्य कॉट गादी उशी बेडशीटची व्यवस्था मी स्वतः करणार आहे। बेडसाठी लागणाऱ्या ऑक्सिजन पाईपलाईनची जोडणी सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने पूर्ण करावी, त्यामुळे आता शिराळा उपजिल्हा रुग्णालयात ऑक्सिजन बेडची संख्या 100 होणार आहे। रुग्णांना ऑक्सिजनची कमतरता भासू देऊ नये। शिराळा मतदारसंघातील जनतेने आरोग्याची काळजी घ्यावी, सुरक्षित अंतर ठेवून राहावे, मास्क व सॅनिटायझरचा वापर करावा। कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस वाढतच चालला आहे, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असे आवाहन आमदार नाईक यांनी केले आहे। यावेळी प्रांताधिकारी ओंकार देशमुख, तहसीलदार गणेश शिंदे, गटविकास अधिकारी डॉक्टर अनिल बागळ, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जुबेर मोमीन, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर अनिरुद्ध काकडे, डॉक्टर योगिता माने आदी उपस्थित होते। बिग टीव्ही न्यूज साठी शिराळा प्रतिनिधी दिनेश हसमनीस।